निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. विवेकानंद केंद्रातर्फे मी गौरव कुलकर्णी आज आपल्याला प्रकाशाच्या पायघड्या या पुस्तकाच्या मालिकेतील मांडूक्य उपनिषद या पुस्तकातील एक उतारा वाचून दाखवणार आहे। या पुस्तकाच्या लेखिका आहेत सौ मृणालिनी देसाई। ओंकाराची साधना। आपण अनेक साधना करतो। आपल्या साधनांच्या मध्ये कुठली ना कुठली तरी एक इच्छा असते। अर्थात इच्छेला इथे नकार नाही। काम म्हणजे इच्छा। कुठल्या इच्छेने आपण कुठली साधना करावी आणि ती साधना केल्यानंतर आपल्या हातामध्ये खरोखरीच काय येतं याबद्दल या मांडूक्य उपनिषदामध्ये सांगितलेले आहे। आपल्याला संबंध उपासनेचे शास्त्र शिकायचं आहे अशातला भाग नाही। आपल्याला जर वाटत असेल की आपले आयुष्य कारणी लागावे म्हणून आपल्या जागृतीपासून आम्हाला सुरुवात करायची आहे तर त्याच्याकरता ओंकाराची उपासना कशी करावी, ही उपासना करत असताना ओंकाराचा जप करत असताना कुठल्या भागावर जास्त भर द्यावा, ओंकाराचा उच्चार कसा करावा, तो उच्चार करण्याने तो उच्चार, त्या उच्चारामागे असलेला अर्थ व त्या अर्थामागे असलेली प्रवृत्ती हे सर्व आपल्या शरीरामध्ये, मनामध्ये आणि जीवनामध्ये कसे उतरावे हे आता सांगितलेले आहे। ज्या वेळेला आपल्या स्वभावामध्ये हा ओंकार भिनेल, आपल्या आचरणामध्ये तो उतरेल, त्याच वेळेला त्याचा खरा अर्थ आपल्याला कळला असे म्हणता येईल। त्याचा खरा अर्थ आपल्याला कळतो तो वेद। ओंकार हा कुठल्याही नावाच्या पलीकडे आहे पण तो आपल्या पुरता वेद आहे। केवळ शब्द म्हणून नाही, केवळ अर्थ म्हणून नाही, केवळ त्याचा इतिहास, त्याचे व्याकरण म्हणून नाही, परंतु ज्यावेळी त्याचा अर्थ आपल्या जीवनात उमटतो तेव्हा तो आपल्या पुरता वेद असतो। हा अर्थ आपल्याला नुसतं वाचून, ऐकून किंवा सांगून येत नाही, जीवनामध्ये कळत नाही। तो जीवनामध्ये येण्याकरता आपल्याला साधना, तप करावे लागते आणि त्याकरता त्या तपकाळात अत्यंत संयमाची वागणूक ठेवावी लागते। अनेक गोष्टी आपल्या मनातील समतोल कुठेही ढळून न देता सहन कराव्या लागतात। आपल्याला चांगली आई व्हायची असते, त्याकरता आपण कितीतरी सहन करतो। मुले मोठी व्हावी, त्यांनी आजारी पडू नये, त्यांना वाईट संगत लागू नये, त्यांनी चांगले शिकावे म्हणून आपण जन्मभर किती कष्ट करतो। भूक, तहान, झोप आपण जिंकत असतो। कितीतरी गोष्टी आपण सोडतो, कितीतरी साधने आपण गोळा करतो। तर मग विश्वामधील चराचराशी एकरूप होण्याकरता जे तप करायचे आहे त्याकरता आपल्याला कितीतरी गोष्टी सोडायच्या आहेत, कितीतरी गोष्टी आपल्याला साध्य करून घ्यायच्या आहेत। त्याकरता आपल्याकडे साधने आहेत आणि त्या साधनांचा योग्य रीतीने आणि विवेकाने उपयोग करून घेणे म्हणजे साधना करणे होय। साधना करणे म्हणजे नुसते नाक दाबून बसणे किंवा एका पायावर उभे राहणे नाही। विवेक अशा करता की त्या साधनांचा उपयोग तपासाठी केला पाहिजे आणि त्या तपामागचा हेतू फक्त ओंकाराशी एकरूप होण्याचा असला पाहिजे। एरवी दुसऱ्या कोणत्याही हेतूने तप केले, साधना केली तर तो हेतू पूर्ण होईल पण आपल्याला ब्रह्माची प्राप्ती होणार नाही। ब्रह्मासाठी तप केले तरच ब्रह्माची प्राप्ती होईल। रावणाने, बाणासुराने यांनी सुद्धा तप केले होते,
त्यांनी साधनाही चांगली केली होती. कदाचित रामानेच काही साधना केली नसेल, तप केले नसेल, परंतु रावणाच्या किंवा बाणासुराच्या तपामागे जो हेतू होता तो विवेकपूर्ण नव्हता. ते तप स्वार्थासाठी होते. म्हणून तप करण्यामागे विवेक हवा व त्या ओंकारावरती अनन्य निष्ठा. त्या निष्ठेमध्ये प्राथमिक ज्ञान हे हवे की जे काही दिसते आहे आणि जे काही दिसत नाही पण जाणवते आहे त्या सर्वांच्या मध्ये ओंकार आहे, हे चैतन्य आहे. हे माझ्यामध्ये आहे, तसेच इतरांच्या मध्ये पण आहे. म्हणून मी व इतर यांच्यामध्ये काही फरक मला जाणवता कामा नये. परंतु हा समभाव मनात बाळगताना काही गोष्टी समजून घ्याव्या लागतात व विचाराने आणाव्या लागतात. एकदा रामकृष्ण परमहंसांना कोणतरी विचारले की रस्त्यावरून एक हत्ती बेभान धावत सुटला होता. अशा वेळी एका योगेश्वराने त्या पिसाळलेल्या हत्तीचे दोन्ही दात पकडून त्याला रेटत रेटत मागे नेला. तो हत्ती भानावर आल्यावर त्याला स्वतःच्या शक्तीचा जो मद होता तो उतरला. तेव्हा एका माणसाने परमहंसांना विचारले की ब्रह्म त्या हत्तीमध्ये होते व त्या योग्यामध्येही होते, तर मग त्या योग्याने त्याला का रेटावे? त्यावेळी परमहंसाने सांगितले की ब्रह्म त्या हत्तीमध्ये आहे, त्या योग्यामध्ये आहे आणि पायाखाली चिरडल्या गेलेल्या मुंगीतही आहे. हा विवेक त्या हत्तीसारख्या चतुष्पाद प्राण्यामध्ये नाही, परंतु माणसाला ज्ञानामुळे कळते की जरी ब्रह्म हत्तीमध्ये आहे आणि तेच माझ्यामध्ये आहे, तरी हत्तीला ताब्यात ठेवण्याची गरज आहे. विवेकामुळे हे सर्व कळते. सोयमात्मादक्षरमोंकारो धिमात्रम पादा मात्रा मात्राश्च पादा अकारो उकारो मकार इति. हे सर्व कळून घेण्याकरता ही ओंकाराची साधना कशी करायची आहे व त्याच्याकरता हे लक्षात ठेवले पाहिजे की अ, उ आणि म या तिन्ही मात्रा एकत्र झाल्याशिवाय ओंकार आपल्याला समजत नाही. मी म्हणेन ही रोजची भाजी भाकरी करायची, जेवायला घालायचे, कपडे धुवायचे, या सगळ्यांचा आता मला कंटाळा आलाय. फार वर्ष मी हे करते आहे. आता कुठल्या तरी आश्रमात जाऊन राहील, मौन घेईल आणि आरामात राहील. हे बरोबर होणार का? एकदम उडी मारून उ आणि म करत बसलो तर ओंकार हाती येणार नाही. तर अ पासून सुरुवात केली पाहिजे. ती केली की अ कधी सुटत नाही, उ कधी सुटत नाही, की म कधी सुटत नाही. या तिन्हींचे एकत्रीकरण करणे हेच तप साधना आहे. कुठलीही मात्रा कुठेही संपत नाही, एकाही मात्रेला विसरून चालणार नाही. म्हणून पहिल्या भागामध्ये या तिन्ही मात्रांची रूपे कुठे आहेत, कशी आहेत याचे जे विवरण केलेले आहे त्याप्रमाणे पहिल्या अकाराची साधना करायची आहे. अविद्येची साधना. ही अकाराची साधना म्हणजे अविद्येची साधना आहे. आपण ईशावास्य उपनिषदामध्ये अविद्येचे वर्णन पाहिलेले आहे. या अविद्येमुळे, भौतिक विद्येमुळे वेगवेगळी साधने आपल्याला हाती येत आहेत, वेगवेगळी समृद्धी आपल्याला मिळते आहे, पण ती क्षणिक आहे. तिच्यामधून समाधान मिळत नाही, अंतिम साध्य मिळत नाही. ही साधने गटकेला बदलत आहेत. मी जे सिंगरचे शिवण्याचे मशीन घेतले होते त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने कार्यक्षम असे नवीन मशीन आज मिळते आहे. हे रोज बदलते. याचा अर्थ मी त्याच्याकडे दुर्लक्ष करावे असा नाहीये, कारण मला अकाराची साधना करायची आहे, मला वैश्वानराची साधना करायची आहे. जे काही घडतं आहे त्याच्याबद्दल एक सम आणि निर्मळ भाव माझ्या मनामध्ये असला पाहिजे. मला या सर्व जगाशी फटकून वागून चालणार नाही. जगाशी जर फटकून वागायचे नसेल, जगावर प्रेम करायचे असेल तर नुसते बोलून प्रेम होत नाही. नुसते गोड बोलण्याने दंभ वाढतो, प्रेम वाढत नाही. या जगाकरता काहीतरी करणे, कुणी आपल्याकरता काय केलेले आहे याची जाणीव ठेवणे आणि आपले अस्तित्व आहे तोपर्यंत त्याच्याकरता झिजत राहणे, याच्यामधूनच प्रेम निर्माण होते. म्हणून हे सर्व मी करायचे आहे. अहेतुकपणे, निरपेक्ष भावाने मला जितके काही करता येईल, ज्या ज्या ठिकाणी माझी शक्ती मला नेता येईल, जिथे जिथे म्हणून मला चांगले काही गोळा करता येईल ते सर्व आणून सर्वांना वाटून देणे आणि त्या वाटण्याचा आनंद घेणे ही ओंकाराच्या पहिल्या पादाची अची साधना आहे. ती करत असताना माझे प्रत्येक कर्म, प्रत्येक वागणे, प्रत्येक कृती अत्यंत कौशल्याने, अत्यंत सुंदर, अत्यंत मनापासून असे करण्याकरता मी झटले पाहिजे. हे करत असताना जी कृती माझ्या कर्मभोगामुळे माझ्या नशिबी आलेली आहे, ज्या परिस्थितीमध्ये मी जन्माला आलेली आहे, ज्या घरात, ज्या समाजात मी राहते आहे, त्या समाजामध्ये सुद्धा पूर्ण ब्रह्म आहे अशा संतोषाने माझ्या कुठल्याही कामाला क्षुल्लक
कमनशिबी दुर्दैवी असे न मानता ते अतिशय संपन्नपणे भोगणे, अतिशय संपन्नतेने ते देत राहणे, ते त्याच्यापेक्षाही जास्त संपन्न होत राहणे ही ओंकारामधल्या अकाराची साधना आहे. ही अकाराची साधना करताना ओंकाराचा उच्चार जप हे केवळ मन एकाग्र करण्याचे साधन आहे. कुणी लाख जप केले तरी ओंकार त्यांना साध्य होईल असे नाही. त्याकरता त्याच्या तिन्ही मात्रांच्या मध्ये तुम्हाला जगायला पाहिजे. त्याची सुरुवात करण्याकरता आपल्याला कुठेतरी आधार घ्यावा लागतो आणि हा आधार आपल्याला जपजाप्य नित्यकर्म यांच्यामधून घ्यायचा असतो. हे नित्यकर्म अत्यंत नियमाने खंड पडू न देता करणे आवश्यक असते. परंतु नित्यकर्म करणे म्हणजे साध्य मिळवणे नाही हे विवेकाने आपल्याला निश्चित समजून घ्यायला पाहिजे. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.